जय सद्गुरू मित्रांनो, आपलं आर्यू मोटर्समध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे। आज आम्ही बोलेरो मॅक्सी ट्रक प्लसचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। बोलेरो मॅक्सी ट्रक प्लस या तीन व्हेरियंटमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे। आपली आवडती बॉडी म्हणजे मालेगावची बॉडी, या बॉडीमध्ये गाड्या घेऊन आलेलो आहे। तिघी पण 14, 15, 16चे व्हेरियंट आहे। गाड्यांचे टायर तुम्हाला बटन्स भेटणार, पेपर सर्वे क्लिअर करून भेटणार। गाडीचा तुम्ही ओव्हरऑल लुक जर का बघाल तर एकदम भरगच्च अशी आणि एकदम दमदार अशी गाडी दिसते नाही का। बंपर आहे गाडीला, महाराजा पट्ट्या आहे, कॅरियर आहे, मागं फळ्या आहे, नक्षीकाम तुम्ही जर का एकदम बघाल तर माझी गाडी मनात भरून जाते। तर नक्की वाट कसली बघताय, एकदा नक्की आर्यू मोटर्सला वावश्य एकदा भेट द्या। धन्यवाद। बास म्हणतो एक एक श्वास घास इज्जतीचा आपल्या हातात।